विधानसभेच्या घरात उतरलेले असतात की वाचन हे एकदम ग्रामीण भागात पावतात. आता ग्रामीण भागात पावले जर वाचन घर असत हे तिथलेच महत्वाचे असतात. पण लेक ऑफ थोडेसे इन्फ्रास्ट्रक्चर असल्या कारणान वाचनाची आवड ज्या भितर ग्रामीण भागातल्या जी निर्माण जावपाक जाय तिची उंचाई वाढपाक जाय खंय तरी मिळत. आणि म्हणूनच गोय सरकारान ह्या वर्ष ठरलेलं आसा की फक्त 48 नव्यो लायब्ररी गोयच्या बिगर वाठारांत निर्माण करपाचे आणि त्या संदर्भात आमचे प्रोसिजर सुरू आसा. आम्ही कन्सल्टंट अपॉइंट केलेले असतात. प्रत्येक जो आमदार असतात त्या आमदाराक आम्ही एक चॉईस दिल्लो आसा. आणि त्याचबरोबर 79 जे आमचे एक्झिस्टिंग जो लायब्ररी जे असतात त्या लायब्ररीचे अपग्रेडेशन करपाचे.